चे करायचे आणि त्याच्या नंतर ते लोक किती कामं करतात आमच्यासाठी, हा सगळा वेगळाच प्रकार आहे. करायचं आहे ना, रासने उभे आहेत इकडे, धंगेकर उभे आहेत, दवे आनंद दवे. काय फरक पडेल का आनंद दवेची? आम्हाला इतकी माहिती नाही. नाही ते एक तर त्या ह्याच्या हिंदू महासभा ना, त्याच्यातर्फे उभे आहेत ना. आता ऐका ना, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कसब्यावरला तुळशी बागेचा जो विषय आहे. तुळशी बाग आहे तिथं महिलांना फिरताना खूप अनेक समस्यांना अडचणीला सामोरे जावं लागतं, कारण रस्ते मोठे नाही, वाहतुकीचा प्रश्न आहे. त्याबद्दल तुमचं नाही, पण ते रस्ते मोठे होणं अवघडच काम आहे, कारण इतके दोन्हीकडे इतके जुने वाडे आहेत की ते वाड्यांचं पुनर्वसन कधी होईल, आणि ते लोक जेव्हा सगळे तयार होतील त्याच वेळेस ते रस्ते मोठे होणार, त्याच्याशिवाय शक्यच नाही. हाच मुद्दा घेऊन आपण पुढे सगळ्यांना तुळशी बागेबद्दल विचारू. नाही, मोठे रस्ते, सगळेच रस्ते गावातले मोठे व्हायला हवेत. वाडीच्या पुनर्वसनाबद्दल काय नाही, आता होत आहे हळूहळू. मंडई पण जवळ आहे. हा, मंडई पण जवळ. दंगेकर आहेत, त्याच्यानंतर तुमचे रासने आहेत, हेमंत रासने आहेत. तसं नाही सांगता येणार. नाही, तुळशी बागेतली गर्दी कमी व्हायला हवी एवढं बाकी खरं. रस्ते मोठे झाले तर होईल जरा. निवडणूक काय वाटतं, कशा राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाही, एक जो एकमेकांचे पाय खाली ओढतात नुसतं, बाकी काही करत नाही. समस्या आहे जी महिलांसाठी खूप हे असते, म्हणजेच गाडीचे प्रश्न आहेत. येणारे उमेदवार तो समस्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल असं वाटतंय का? केला पाहिजे ना त्यांनी. तुळशी बाग राचने करतील असं मला वाटतं, असं मला वाटतं. नक्की काय माझं असं मत आहे की रिक्षावाल्यांनी थोडं सहकार्य करावं. बरोबर, फार मोठी समस्या आहे आमच्या, सगळ्यांच्या पायाला त्रास आहे. आणि जवळ असो, जवळचं गिराईक घेत नाही, लांबचं घेत नाही. आणि 25 रुपये आहेत का असं विचारून नाही करत स्टँडला गेलं तेवढं. आणि फुटपाथ वर सगळं लोक बसलेले असतात, एक तर खाण्याच्या गाड्या खूप लागलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला चालायला फार त्रास पडतो. एवढं थांबत नाही ते रिक्षावाले, रिकाम्या जातात पण थांबत नाही. आणि जवळच्या जवळ, आता मी तुम्हाला सांगते, मी राहते शनिवारवाड्यापाशी. आता मी अलका टॉकीजपर्यंत जर गेले ना, तर अलका टॉकीजचा चौक उलांडलं की ते पैसे बदलतात, मीटर बदलतो. आता अलका शनिवारवाडा ते अलका टॉकीज जे काय अंतर आहे, त्याच्या 1/3 अंतर हे बागेचं आहे. मला चालवत नाही म्हणून आम्ही रिक्षानी येतो, पण इथपर्यंत यायला सुद्धा ते लोक तयार, म्हणजे त्यांच्याच फायद्याचं असतं ना. मग तेच काय विचारायलाच नको ना सगळं सगळं. त्यामुळे पडतात, झडतात, लागतं, पण ते दुरुस्त होत नाही. नुसतं ठिगळ लावलं की लगेच दूध पडणारे पडतात. ते कॉर्पोरेशनचे लोक काय आहे की ते रस्ते करायचे आणि परत काहीतरी कारण काढून ड्रेनेजचं म्हणा, पाईपलाईन म्हणा, म्हणून उखडायचं. म्हणजे त्याच्यात त्यांना हा असं मिटावा असं वाटतंय. आता त्यातून काय, आता ते भाडं किती ठरतात त्याच्यावर अवलंबून आहे ना. नाही मेट्रो जरी सुरू झाली ना, तरी एक तर आम्हाला चढ उतर करणं जमणं शक्य नाही. आणि यंग लोक, हा ते असं कधी बंदच पडलेलं असतं ना, बरेचदा आम्ही तिकडे बघितलं. आणि यंग लोक तर वापर करणार नाही सगळ्यांना आपल्याला गाड्या, त्यामुळे मला नाही वाटत वाहतूक कमी होईल असत. वाहतूक नाहीच कमी होईल. ते अजिबात म्हणजे रिक्षावाले सहकार्य करत नाही. मेट्रो आता माझं वय 83 आहे. आम्ही होते चालू होईपर्यंत राहतो का जात का माहिती. आणि तिकीट जरा कमी निवडून आल्याने येतच नाही, बघतच नाहीत ते. मग काय खरंच आहे, बाकी काय नाही. नाही नाही.
नाही अजिबात नाही होणार. ओके सर. भुंज जात आहेत ना आता तुमचं म्हणजे खराडी ते स्वारगेट किंवा अमुक, त्या लोकांना फायदा आहे, पण आमच्या गावातल्या लोकांना त्याचा काही तसा फायदा नाही आहे. आणि मुख्य म्हणजे कसं की लोक परत तिथपर्यंत कार नाही येणार, आणि कार लावणार आणि मग रिक्षाने पुढे कुठेतरी जाणार, म्हणजे परत वाहतूकची कोंडी आहे ते आहे. महत्वाचा प्रश्न असा की वाडे जे आहे वाड्यांच्या पुनर्वसनाबद्दल काय झालं? पुनर्वसन करायला पाहिजे, पण वाड्यांमध्ये इतके भाडेकरू आहेत की त्यांचे सगळे प्रश्न सुटणं अवघड आहे. त्यांचा त्यांना जर योग्य मोबदला मिळाला तर ते लोक जाऊ शकतात ना बाहेर, तसं काही नाही. असं नाही, ते ओनरशिप व्हायला पाहिजे हे खरं असलं तरी लोकांना ते परवडायला पाहिजे ना. पण आता जुन्या वाड्यामध्ये ज्या आता हे भाडी किती कमी येतात आणि ओनरशिप करायचं म्हटलं हो, पण ते काय फुकट बांधून देणार आहेत का? त्याला पैसे मोजायलाच पाहिजे ना, तेवढी लोकांची परिस्थिती पाहिजे ना. मग नाही, पण आता आज लोक जीवावर उदार होऊन सुद्धा तिथे राहतात माहिती असतात का? हे पैसे नाहीत ना म्हणून राहतात, नाहीतर कोण एवढं जीवावर उदार होऊन राहील सांगा बरं. मग